नमस्कार, वैती किचनमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण करणार आहोत बोंबलाचं कालवण। त्यासाठी लागणारे साहित्य: बोंबील, तांदळाचं पीठ, मिरची पावडर, मीठ, हळद, लसणाची पेस्ट, कोकम, हिरवी मिरची आणि कोथिंबीर। प्रथम आपण बोंबील घेऊया। आता 2 चमचे मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ, पाव चमचा तांदूळ पीठ, 1 चमचा लसणाची पेस्ट, 3-4 कोकम, मिरची, थोडी कोथिंबीर, आणि 1 पळी तेल। तर हे आपण सगळं मिक्स करून घेऊया। आता याच्यात थोडं पाणी घालूया। आता गॅस चालू करूया। आता हे 10 मिनिटं उकळून दे। आता या बोंबलाचं कालवण आपण हलवून बघूया झाले का। आता हे तयार झालं आहे। आता आपण गॅस बंद करूया। आता हे आपण छोट्या भांड्यात काढून घेऊया। वरून थोडी कोथिंबीर। एक